या चॅनलवर तुमचं स्वागत आहे। तर आज आपण आमची सुनबाई माहेरी गेली होती धोंड्यासाठी, तिकडून खूप काही जांभळे आणल्या। तर मी तुम्हाला जांभळापासून सरबत आणि दाखवते मुलं। तर मी आता तुम्हाला सोलून दाखवते। जांभळापासून भरपूर काही फायदे पण असतात। जांभूळ हे रक्तातील साखर नियंत्रणास ठेवण्यात मदत करतं। जसं जांभूळ आणि त्याच्या बियांमध्ये असलेले घटक ग्लुकोज प्रमाण नियंत्रणित ठेवण्यास मदत करू शकतात। फायबर म्हणजे जसं पचन सुधारते आणि बुद्धकोष्ठ कमी करण्यास मदत करते। शरीराचे पेशींचे नुकसान कमी करण्यास मदत करते जांभूळ। आणि वजन नियंत्रणासाठी आहारात सुद्धा हे खूप मदत करते। तसंच हे त्वचा आणि केसांसाठी सुद्धा खूप फायदेशीर असतं। तर आता मी तुम्हाला हे बघा बी काढून दाखवते। अशा बी काढायच्या आहे बघा, अशा बी बाजूला ठेवायच्या काढून। आता मी सगळ्या जांभळांच्या अशा बिया काढून घेणार आणि आपण मिक्सरला फिरून घेऊ। हे बघा मी सगळे जांभळाचे म्हणजे हे बी काढून घेतले साईडला आणि नुसते आता याच्यात बी आहे का बघायचं। मी साले आहे आणि त्याच्या आतला गर आहे, एखादी बी गेली का बघायची। आणि ह्या बियापासून पण ही बी वाळवायचे चांगले 4-5 दिवस आणि त्याची पावडर करून ठेवायची, ते पण मी दाखवते तुम्हाला। तर आता हे आपण गर वाटून घेऊ। त्या जांभळाच्या बीची पावडर शुगरवाल्यांसाठी खूप चांगली असते। आता आपण मिक्सरमध्ये सगळं वाटून घेऊ। वेलची जायफळची पूड टाकते आणि थोडीशी साखर टाकू आपण। बघा मी अर्धी वाटी साखर टाकली, कारण जांभूळ आंबट गोड असतं म्हणून। आणि किंचित चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिक्सरला चांगलं फिरून घ्यायचं। हे बघा आता आपण हे केलंय ना, हे ग्लासात पाणी घेतलंय। आता आपण त्यामध्ये 1 चमचासा जांभळाचा गर टाकूया। चांगलं मिक्स करून घ्यायचं। त्यामध्ये सब्जा टाकायचा, सब्जा पण चांगला मिक्स करून घ्यायचा। हे बघा अशा प्रकारे जांभळापासून आपण सरबत पण केलंय। सरबत पण चांगला असतो शुगरवाल्यांसाठी, सर्वांना चांगला असतो। त्याच्यात कॅल्शियम पण भरपूर असतं। तर आता तुम्हाला आवडलं तर करून बघा। तुम्हाला आवडला तर नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा। हे बघा अशा प्रकारे जांभळापासून आपण सरबत पण केलंय। सरबत पण चांगला असतो शुगरवाल्यांसाठी, सर्वांना चांगला असतो। त्याच्यात कॅल्शियम पण भरपूर असतं। तुम्हाला आवडला तर नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब पण करायला विसरू नका। बाय बाय।